नमस्ते. मैं शिमला मिरचीची भाजी दाखवते करून. ही शिमला मिरची आहे आणि ती शिमला मिरची कमी असल्यामुळे त्याच्यामध्ये मी बटाटा टाकते आहे. ही पाव किलो शिमला मिरची आहे आणि याच्यामध्ये दोन माशी एवढी एवढी अशी मोठी मोठी दोन बटाटे घेतले आहेत. ही शिमला मिरची आणि बटाटे त्याच्यासाठी हे लागलेले साहित्य कांदा आहे, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, एक कांदा घेतला आहे, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, मिरची पावडर, खोबरं, कोथिंबीर आणि मीठ, हे तळण्यासाठी तेल आहे, पाणी आहे आणि हे आता शेंगदाण्याचं कूट बनवलेलं ते मी असं बरणीमध्ये बनवून ठेवलेलं आहे. ते जेवढं पाहिजे तेवढं वापरायचं. मी गॅस पेटवते. गॅस पेटवला आहे. आता मी तेल टाकते. कांद्याला तेल कमी लागणार आहे कारण शिमला मिरची आहेत ना म्हणून. आता त्याच्यामध्ये आम्ही एक कांदा घेतला आहे, बारीक करून कापून घेतला आहे. एक कांदा आहे. पाव किलो शिमला मिरचीमध्ये एक कांदा म्हणजे थोडा मोठा पाहिजे आणि मोठाच घेतला आहे. कांदा जेवढा जास्त वापराल तेवढं चांगलं असतं. तेलामध्ये कांदा टाकला आहे. असं जरा होऊ दे, पातळ नरम होऊ दे चांगला. कांदा टाकला आहे तेलामध्ये. तर एक चमचा अद्रक लसूण, एकच चमचा ही बघा, एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची म्हणजे भाजी छान होते. कुठल्या पण भाजीमध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकली ना ही भाजी छान होते. पेस्ट थोडी हलवून घ्यायची. आणि आता मी त्याच्यामध्ये थोडे लगेच बटाटे टाकणार आहे. कांदा भाजला आहे, कमी भाजला आहे, तरी पण मी आता बटाटे टाकणार आहेत का कारण ती बटाटे शिजायला टाईम लागणार आहे. शिमला मिरची कशी लगेच शिजतात. ही पहिली मी बटाटी टाकते. बटाटे टाकून झाले. आता मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे कारण त्याला वाफ लागली पाहिजे ना म्हणून. थोडी वाफ लागेपर्यंत मी थोडंसं झाकण ठेवते कारण बटाटी थोडी शिजायला लागतील. शिमला मिरची कशी लवकर शिजतात. 2 मिनटं झाकण मारून ठेवलं आहे मी. तोपर्यंत कांदा जसा भाजेल ना त्या कांद्याबरोबर ते बटाटे पण शिजेल. आता बघते झाकण खोलून बटाट्याला वाफ लागली का. बटाट्याला वाफ लागलेली आहे. आता थोडी हलवून बघते. हा बघा, कांदा पण त्याच्याबरोबर शिजला आणि बटाटे पण थोडी शिजले आहेत. अशी हलवून घ्यायची. आता त्याच्यामध्ये मी शिमला मिरची आणि बाकीचं सगळं साहित्य टाकते आणि परत थोडं झाकण ठेवते. ती शिमला मिरची आहे ती आता त्याच्यामध्ये मी टाकते. आता त्याच्यामध्ये मी खोबरं टाकते. हे खोबरं आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे ते टाकलं. आता थोडीशी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा कमी, थोडं चवीपुरतं मीठ, याचं एकदम वरून सगळं टाकून घ्यायचं कारण खाली बटाटे तोपर्यंत शिजतात. ही थोडीशी कोथिंबीर ठेवली होती ती म्हणजे पाहिजे अशी नाही पण आपण आवडीने टाकायची. आणि हे शेंगदाण्याचं हे पावडर बनवली ना ती 1 चमचा, ती बघा अशी 1 चमचा टाकायची. आता हे असं वरच्यावर जरा हलवून ठेवायचं कारण ते बटाटे खाली शिजायला पाहिजे आणि शिमला मिरची कशी आपोआप नरम होतील. ते हलवायचं नाही, थोडा बारीक गॅस करून ठेवायचा आणि झाकण मारायचं. थोडं 2 मिनटं झाकण मारून ठेवते आणि नंतर परत एकदा हलवते. आता भाजी बघते शिजली काय. गॅस फास्ट करते, जरा कमी करून ठेवला होता. हे बघा कशी नरम पडलीत बघा शिमला मिरची. बिना ढवळल्याशिवाय वाफेवर शिजलीत म्हणून बटाटी पहिली शिजवून घ्यायची. मस्त झाले, बटाटे पण शिजले आहेत. ह्याच्यामध्ये पाणी थोडासुद्धा मी वापरलं नाही. भाजी कशी चरचरते बघा म्हणजे ती भाजी तयार एकदम कंप्लीट झालेली आहे. शिमला मिरची कशी एकदम शिजून गेली की ती मग चांगली नाही दिसत, खायला पण बरोबर नाही वाटत. भाजी एकदम मस्त झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे आता भाजी बघा.
छान झाली आहे भाजी. भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते.